आईच्या अशा जागा की इतिहासात नाव नाही, नावाचा इतिहास झाला पाहिजे। प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की हार दो। आन बान शान या की शान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो। विश्व की पुकार है ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है। कौरवों की भीड़ हो या पांडवों का ही। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला एका नवीन आणि मोस्ट डिमांडेड व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, जशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ तुम्ही आता स्क्रीनवर बघत आहात तशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ जर तुम्हाला पण बनवायचा असेल तर मग तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे जे काही स्टेप सांगितले आहेत ते स्टेप तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया। ओके, तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता आता मी इथं ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन मध्ये शेक इफेक्ट आणि बीट मार्क प्रीसेट इंपोर्ट करून द्यायची आहे। तर मित्रांनो, ही वाली प्रीसेट इंपोर्ट करण्यासाठी सिंपली मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या दोन्ही प्रीसेटची लिंक दिली आहे, तिथून सिंपली तुम्हाला हे प्रीसेट इंपोर्ट करून द्यायचे आहेत। ओके, तर आता सर्वात अगोदर तुम्हाला इथं बीट मार्क प्रीसेटला ओपन करायचं आहे। ओके, तर मित्रांनो, ही वाली प्रीसेट ओपन केल्यानंतर तुमच्या समोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आणि मी इथं जे म्युझिक यूज केलाय त्या म्युझिकचे बीट आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला इथं काही लेयर्स ऍड करून दिल्या, जेणेकरून तुम्हाला इथं नंतर आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। तर आता तुम्हाला करायचं काय, सिंपली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर आता मी सिंपली तुम्हाला इथे एक बॅकग्राऊंड व्हिडिओ दिलाय, तर तो व्हिडिओ सिंपली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारचा व्हिडिओ असणार आहे। तर हा वाला व्हिडिओ ऍड केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला थोडंसं तुम्हाला स्क्रॉल करायचं आणि याला परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर आता सिंपली तुम्हाला इथे करायचं काय 5.55 सेकंडच्या पुढे जो काही राईट साईडला भाग आलाय तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर सिंपली बॅक यायचं, आता जो व्हिडिओ आपण इथे ऍड केलाय त्याला सिंपली असं पकडायचं आहे आणि इथे जेवढे काही लेयर्स आहेत त्या लेयर्सच्या खाली तुम्हाला काय अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर मी इथे ॲडजस्ट करून देतो। तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, सिंपली तुम्हाला इथून प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर आता ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथे ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर मी इथं हा वाला जो फोटो आहे तो फोटो मी इथं ॲडजस्ट करून देतो। ठीक आहे, तर मित्रांनो, फोटो ॲडजस्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला बघायचं आहे की हा वाला जो फोटो आहे तो स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट झालाय की नाही, आणि हा फोटो जर स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट झाला नसेल तर सिंपली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर सिंपली बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर वरती तुम्हाला हे वाला जे ॲरोचं आयकॉन दिसते त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आणि काय अशा प्रकारे तुम्हाला पुढच्या बीटवर यायचा। ओके मित्रांनो, बीटवर आल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं हे वाला जे ऑप्शन दिसतं एक्सपांड वालं त्याच्यावर टॅप करून सिंपली त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचं आहे। ओके, काय अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकता जवळपास शेवटपर्यंत मी तुम्हाला सगळे काही बीट आहेत ते बीट मी तुम्हाला इथं मार्क करून दिले आहेत, तर सिंपली या बीटनुसार तुम्हाला इथं फोटो ॲडजस्ट करायचे आहेत। ओके, तर चला मित्रांनो, मी जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट आहेत त्या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून देतो आणि जोपर्यंत मी इथं फोटो ॲडजस्ट करत आहे तोपर्यंत जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मग पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल आयकॉन आहे त्याला तुम्ही ऑलवर सेट करा, जेणेकरून मी जेव्हाही नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। ओके, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे जवळपास सगळे फोटो आहेत ते फोटो मी इथं ॲडजस्ट करून देत आहे, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिंपली शेवटपर्यंत फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहेत। ओके, तर मित्रांनो आता बघू शकता काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत इथे जेवढे काय बीट होते त्या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून दिल्यात, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे इथं फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहेत। ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली 5.55 सेकंद राहायचं, प्लसवर क्लिक करायचा, इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर आता सिंपली तुम्हाला इथे एक ब्लॅक शॅडो पीएनजी आहे तो पीएनजी तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो हा वाला पीएनजी ॲडजस्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचा, थर्ड वाल्या ऑप्शनवर येऊन सिंपली लेफ्ट साईडला स्क्रॉल करून या पीएनजीला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं, बॅक आल्यानंतर वरती हे जे एरो वाला आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून सिंपली तुम्हाला इथं शेवटला यायचा, शेवटला येऊन सिंपली तुम्हाला इथं जे एक्सपांड वाला ऑप्शन दिसते त्याला सिलेक्ट करून द्यायचा। ओके, आणि या पीएनजीला तुम्हाला काय अशा प्रकारे शेवटपर्यंत असं लांबवून द्यायचं आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिंपली पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं करायचं काय, तुम्हाला सिंपली 5.55 सेकंद राहायचा, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथं एक पीएनजी दिलाय तो पीएनजी सिंपली तुम्हाला इथं ॲडजस्ट करायचा, हा वाला पीएनजी ॲड केल्यानंतर सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये येऊन सिंपली तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे पहिल्यांदा खाली ॲडजस्ट करायचा आहे, त्यानंतर थर्ड वाल्या ऑप्शन मध्ये येऊन थोडंसं तुम्ही याला बारीक देखील करू शकता आणि पहिल्या नंबरच्या ऑप्शन मध्ये येऊन पुन्हा एक वेळा मी त्याला परफेक्टली असं ॲडजस्ट करून देतो। ओके, आता एवढं केल्यानंतर बॅक यायचा, शेवटला येऊन त्याला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचा। ओके,
तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर आपण इथे जेवढे काही फोटो आणि PNG ॲडजस्ट केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इथं शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि मी तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिलाय, तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला सिम्पली ओपन करून द्यायचा आहे। मित्रांनो, हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर याचा इंटरफेस काय अशा प्रकारचा असणार आहे। तर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला इथं क्लिक करायचा आहे। ओके, त्याच्यानंतर इफेक्ट मधल्या ऑप्शनमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला पहिल्यांदा कॉपी करायचे आहेत। सिम्पली बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण इथं एडिट करत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला सिम्पली ओपन करून द्यायचा आहे। हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे। हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मधोमध तुम्हाला हा वाला जो फोटो दिसत आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्या वाल्या प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर तुम्हाला इथं 19.2 सेकंदवर यायचं आणि त्याच्या पुढे तुम्ही इथं बघू शकता इथं जेवढे काही कमी साईजचे फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। तर काय अशा प्रकारे मी तुम्हाला इथं एक बीट मार्क करून दिले आहे 20.47 सेकंद, तिथपर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला इथं इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। ओके, तर चला मित्रांनो, मी जवळपास 20.47 सेकंद पर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी इथं इफेक्ट अप्लाय करून देतो। ओके, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे 20.47 सेकंद पर्यंत इथं जेवढे काही कमी साईजचे फोटो होते त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिलाय। तर आता एवढं केल्यानंतर त्याच्या पुढे जो हा वाला जो फोटो आहे त्या फोटोमध्ये देखील तुम्हाला हाच वाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलाय त्या प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली शेवटचा जो फोटो आहे त्या शेवटच्या फोटोमधले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत। आता सिम्पली बॅक येऊन आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला सिम्पली ओपन करायचा आहे। हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं काय, तर 13.45 सेकंडच्या पुढे जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं राईट साईडला स्क्रॉल करून जो शेवटचा फोटो आहे त्या शेवटच्या फोटोमध्ये देखील तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली मी तुम्हाला इथे टेक्स्ट PNGची लेअर दिली आहे, त्या लेअरवर सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे। ओके, ही वाली लेअर असणार आहे। सिम्पली इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून तर 5.55 सेकंडच्या पुढे आपण जो टेक्स्ट PNG ॲड केला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करायचा आहे। आता एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे, तुम्हाला करायचं काय 5.55 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर हा वाला जो ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। हा इफेक्ट ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिम्पली बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं, स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला इथं हे जे डोळ्याचं आयकॉन दिसते त्याच्यावर टॅप करून मी तुम्हाला इथं जेवढे काही टेक्स्ट PNG दिले आहेत त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एनेबल करून द्यायचा। ओके, तर बघू शकता काय अशा प्रकारे टेक्स्ट PNG देखील एनेबल झाले आहेत। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तो फायनली रेडी झाला आहे। आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा व्हिडिओ तुम्हाला जराही यावाला असेल तर मग लाईक करू शकता आपल्या यावाल्या व्हिडिओला। आपल्या चॅनलवर फर्स्ट टाइम आला असेल तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। ओके, तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।